नमस्कार, मी डॉक्टर रुजुता वाघ. आज मी तुमच्याशी बेली फॅट ह्या विषयावर बोलणार आहे. बेली फॅट म्हणजे काय? पोटाची चरबी. एक प्रश्न विचारू तुम्हाला. आपण जे झाडावर बसलेले पक्षी बघतो, आकाशात उडणारे पक्षी बघतो, त्यांना कधी बेली फॅट होतात का? त्यांना कधी बेली फॅट झालेत हे तुम्ही बघितले? ते त्याची 4 महत्वाची कारणं. महत्वाचं पहिलं कारण म्हणजे ते निसर्ग नियम पाळतात. त्यांचा दिवस चालू होतो सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तापूर्वी ते आपापल्या घरी जातात. म्हणजे त्याच्या आधी ते त्यांचं जे काही खायचंय प्यायचंय ते आटपून घेतात. दुसरं महत्वाचं कारण ते जास्तीत जास्त निसर्गामध्ये राहतात. तिसरं कारण त्यांच्या पूर्वजांनी ज्या चालीरीती घालून दिल्या, ज्या परंपरा आल्या त्या त्यांनी मोडल्या नाहीत. त्या परंपरेवरती ते चाललेत. चौथं महत्वाचं कारण म्हणजे ते कधी विषारी पदार्थ खात नाही. झालं तर मग बघा ना, आपल्याला एवढंच करायचंय. बेली फॅट नको तर आपल्याला पक्ष्यांप्रमाणे आयुष्य जगायचं आहे. लक्षात ठेवा, पक्षी ज्याप्रमाणे त्यांची दिनचर्या सांभाळतात त्याप्रमाणे अंगवळण आपल्याला ती दिनचर्या, आपली दिनचर्या सूर्योदयाप्रमाणे आपल्याला उठणं आणि सूर्यास्तापूर्वी खाऊन घेणं हे सगळं आपल्याला करायचंय. आता मी तुम्हाला सांगते. आता तुम्हाला वाटेल चरबी आहे का नाही हे कसं ओळखायचं? जर तुम्ही ताठ सरळ उभे राहिलात आणि तुमचं पोट जर का तुम्ही 2 किंवा 3 बोटांमध्ये पकडता आलं पोट तर समजायचं मला बेली फॅट आहे, माझ्या पोटाची चरबी वाढलेली आहे. अजून एक सांगते, जर तुम्ही ताठ उभे राहिलात, पाठीतून वाकायचं नाही, ताठ उभं राहायचं आणि असं फक्त नजर खाली करायची. जर तुमच्या पायात उभं राहिल्यावरती पायाची बोट आणि पाय तुम्हाला जर का इझिली दिसत असेल, मान खाली वाकवायची नाही, फक्त नजर खाली करायची. आणि जर का पायाची बोट दिसत असतील तर समजायचं मला बेली फॅट नाही. आणि जर का असं करताना तुमचं पोट मध्ये दिसत असेल तर समजायचं मला बेली फॅट आहेत. हे जे बेली फॅट आहेत ना, हे फॅट हे कसे आणि कुठे साठतात हे सांगते. आयुर्वेदाप्रमाणे आपल्या शरीराला 7 धातूंची गरज आहे. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र. याच्यातला रस, रक्त, मांस, मेद हा जो 4था धातू आहे, हा कोणता धातू आहे? हा धातू आहे मेद म्हणजे चरबी. आता ह्या धातूंमध्ये कसं असतं माहितीये? रसापासून रक्त बनतं, रक्तापासून मांस बनतं, मांसपासून मेद बनतं, मेदपासून अस्थि, मज्जा, शुक्र असं बनत असतं. म्हणजे कन्व्हर्शन आहे. पण हा मेद हा धातू असा आहे की तिथे साठला की तो साठूनच राहतो आणि तो इतक्या प्रमाणात साठतो की त्याचं तो पुढे कन्व्हर्शन व्हायलाच देत नाही. होऊ शकत नाही पुढे कन्व्हर्शन. म्हणजे काय असणार? मेदच्या नंतर कोण येतं? अस्थि. अस्थि म्हणजे हाडं. हाडांसाठी जे काही पोषक लागतं तिथे ते कन्व्हर्शन व्हायला देत नाही. त्याच्या पुढे मज्जेचा भाग येतो, तिथे कन्व्हर्शन होत नाही. त्याच्या पुढे तो रिप्रोडक्टिव्ह भाग म्हणजे शुक्राचा भाग, तिथेही कन्व्हर्शन आहे. म्हणजे आज एक लक्षात ठेवा, समजा तुम्हाला हाडांची दुखणी चालू झाली आहे, म्हणजे साधारणपणे संधिवात, आर्थरायटिस, ऑस्टिओपोरोसिस, ऑस्टिओआर्थरायटिस असं काही चालू झालं असेल तर त्याचं मुख्य कारण मग स्वतःकडे बघा. माझ्या पोटावरती चरबी वाढली आहे का? माझ्या मांडीवरती चरबी वाढली आहे का? माझ्या छातीवरती चरबी वाढली आहे का? हे त्याचं कारण आहे. समजा नॉर्मली बाळ होत नाहीये. आज तुम्हाला माहिती आहे, आज भरपूर प्रमाणात IVF इतर खूप काही वाढलेलं आहे. मग तेव्हा एक लक्षात ठेवा, मी काय खातोय, कधी खातोय आणि माझ्या पोटावरती चरबी वाढली आहे का? कारण ते शुक्र आणि अंडबीज याची निर्मिती व्यवस्थित होते का चरबीमध्येच रूपांतर होऊन तिथेच थांबते? हे फक्त बघा. आता हे झालं, तुम्हाला समजले की तुम्हाला बेली फॅट आहेत का नाहीत. ओके. आता बेली फॅटचा अर्थ आहे पोटाची चरबी. म्हणजे चरबी म्हणजे काय? चरबी म्हणजे न पचलेल्या अन्नाचा साठा किंवा साठलेला भाग म्हणजे चरबी. आता तुम्हाला महत्वाचं एक कळायला पाहिजे की ही चरबी जी आहे, माझं पोट मोठं झालंय ह्याचा अर्थ वरती पोटाच्या वरती 2-4 लेयर्स चरबीचे नाही आहेत.
हे बेली फॅट आहे ते बेली फॅट इज अ विजरल फॅट, मोर डेंजरस दॅन अदर फॅट्स. ह्याचा अर्थ पोटावरती जे फॅट दिसत आहेत हे विजरल फॅट आहे. बेली फॅट आहे ते विजरल फॅट आहेत. ते कसे असतात? ते तुमच्या ऑर्गन, पोटाच्या ॲब्डॉमिनल कॅव्हिटीमध्ये म्हणजे पोटाच्या पोकळीमध्ये कोणत्या ऑर्गन्स आहेत? पहिलं आहे जठर, स्टमक, दुसरं आहे लिव्हर, यकृत, आणि तिसरं म्हणजे गट. गटमध्ये काय येतं? स्मॉल इंटेस्टाईन आणि लार्ज इंटेस्टाईन. लहान आतडं, मोठं आतडं हे ह्या ॲब्डॉमिनल कॅव्हिटीमध्ये बसलेलं आहे. आणि या सर्वांवरती हे फॅट्सचं डिपॉझिशन्स होत आहे. हे चरबी डिपॉझिट होऊन जाते, साठून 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 मग पोट मोठं होतं. लक्षात येते? हे काही चरबी म्हणजे बेली फॅट हे 1-2 रात्रीचे, 1-2 दिवसाचे, 1 आठवड्याचे, 2 आठवड्याचे नसतात. ते वर्षानुवर्ष ती चरबी साठून साठून मग त्याचं बेली फॅटमध्ये, विजरल फॅटमध्ये रूपांतर होतं. आता मला सांगा, हे जे फॅट्स साठलेले आहेत तुमच्या ऑर्गनवरती, बरोबर? आता ह्या ऑर्गन, ॲब्डॉमिनल कॅव्हिटीमध्ये जे ऑर्गन आहेत, साहजिकच त्याच्यावरती प्रेशर येणार, बरोबर ना? म्हणजे जठरावरती प्रेशर आला की त्याच्या कामामध्ये अडथळा निर्माण होणार. मग काय होतं? अपचन, ढेकर येणं, अन्न पचायला मदत न होणं, जठराग्नीचं मंद होणं, हे सर्व त्यामुळे दिसतात. हा जर का फॅटचा लेअर लिव्हरवरती आला, यकृतावरती, तर आज तुम्हाला माहिती आहे फॅटी लिव्हर कॉमन झाले. हा जर का लेअर, हा फॅटचा लेअर जर का इंटेस्टाईन वरती आलाय, बरोबर आहे, म्हणजे स्मॉल इंटेस्टाईन वरती, तर मग काय होणार? तुम्ही खाल्लेल्या अन्नाचं पचन तर झालेलं नाहीये, मग त्याच्यामधून विलाय ॲब्झॉर्ब ते काय करणार? म्हणजे परत तुम्हाला व्हिटॅमिन डेफिशियन्सी होणार. मोठ्या आतड्यावरती, लहान आतड्यानंतर कोण आहे? मोठं आतडं. मोठ्या आतड्यावरती जेव्हा हा फॅटचा दबाव म्हणजे हा विजरल फॅट, हा बेली फॅट, चरबीचा जेव्हा दबाव पडतो, तेव्हा काय होणार? कॉन्स्टिपेशन, गॅसेस, IBS हे सर्व आजार चालू होतात. एक लक्षात ठेवा, एक एवढंसं बेली फॅट पण किती आजारांना आपण आमंत्रण देतोय. त्याबरोबरच तुम्हाला अपचन आहे, ढेकर येणं, डायबेटीस, हार्ट डिसीज म्हणजे काय? हृदयाचे वेगवेगळे आजार ते चालू होणार, पित्ताचा त्रास चालू होणार. ह्या सर्व आजार हे फक्त त्याचं रूट कॉज आहे बेली फॅट. लक्षात आलं तुमच्या? तुम्हाला समजा बेली फॅट आहेत, आता तुम्हाला कळलं मला बेली फॅट आहे, तर आता ह्याची कारणं मी तुम्हाला सांगेन. बघा, तुम्ही स्वतः बघून घ्या की ही कारणं माझी पण आहेत का. पहिलं कारण म्हणजे तुम्ही भूक लागलेली असताना न खाणं. भूक लागलेली असते तेव्हा तिथे जठराग्नी आलेला असो, गॅस्ट्रिक ज्यूस आलेला असो, तुम्हाला अन्न पचवायला मदत करतो. भूक असताना तुम्ही खात नाही, भूक नाही आहे आणि आता मी खातोय किंवा खाते, हे कारण दुसरं झालं. तिसरं कारण म्हणजे सेडेंटरी लाईफस्टाईल. मी माझ्या कम्फर्ट झोन प्रमाणे माझ्या ऑफिसच्या वेळा, ऑफिसला जाणं येणं सगळं करून मी सेडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे मी खाते पिते व्यवस्थित, पण त्याला वेळा नाही आहेत आणि त्याप्रमाणे एक्सरसाइजही करत नाहीये. कम्प्युटर, लॅपटॉपच्या समोर बसून मी काम करते किंवा करतोय, पण त्याप्रमाणे म्हणजे खाणं पिणं व्यवस्थित, अगदी छान खातोय, बाहेरचं पण खातोय, पण एक्सरसाइज नाही. म्हणजे लॅक ऑफ एक्सरसाइज इज वन ऑफ द रिझन. त्यानंतर महत्वाचं म्हणजे मला तहान लागले पण मी पाणी पित नाही, तहान नाहीये मी पाणी पिते, अशी ही सगळी कारणं त्यामुळे बेली फॅट बनतात. आता तुम्हाला महत्वाचं सांगते उपाय. ह्याच्यावरचे उपाय काय आहेत? पहिला उपाय म्हणजे तुम्हाला पक्ष्यांप्रमाणे दिनचर्या सांभाळायची, पाळायची आहे. तुम्हाला सूर्योदयापूर्वी उठायचंय. सूर्यास्तापूर्वी म्हणजे लास्ट मील यू शुड फिनिश बिफोर सनसेट. सूर्यास्ताच्या आधी तुम्हाला तुमचं डिनर म्हणजे शेवटचं जे आपण खातो ना त्या दिवसाचं, ते सूर्यास्तापूर्वी खायचंय. ओके. त्यानंतर तुम्हाला महत्वाचं म्हणजे एक्सरसाइज करायची आहे. एक्सरसाइजमध्ये काय येतं?
की सूर्यनमस्कार घाला, योगा करा, योग प्राणायाम करा, म्हणजे अनुलोम विलोम, कपालभाती, बाबा रामदेव यांचे छान व्हिडिओज आहेत, ते तुम्ही बघून त्या दोन तीन आसनं करू शकता. बघा, आज आपण काय करतोय, आपलं पोट जिथे वागदोड नाहीये, ह्या पोटाला तुम्हाला वागदोड द्यायला पाहिजे, बरोबर आहे, ते आपण देत नाहीये. मग ते तुम्ही करा. त्याप्रमाणे तुम्ही मंडूकासन, पवनमुक्तासन अशी आसनं करू शकता. भूक असताना जेवा, भूक नसताना जेवू नका. तहान लागली कीच पाणी प्या, तहान नाहीये आणि आता मी पाणी पितोय किंवा पिते असं करू नका. जर तुम्हाला अल्कोहोल तुम्ही घेण्याची सवय असेल तर ते घेऊ नका, कारण ते तुम्हाला ट्रान्स फॅट्स वाढवणारं आहे, ते तुम्हाला बेली फॅट वाढवणारं आहे. अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर का वेळेवरती झोपत नाही आहात तर ते पण एक कारण आहे. वेळेवरती झोपा. 7 तास तरी, 6.5 ते 7 तास तरी झोप हवी, ह्याची काळजी घ्या. तुमचं रात्रीचं जेवण आणि झोपणं ह्याच्यामध्ये 3 तासाचं अंतर हवं. 3 तासाचं अंतर असेल तर तुम्ही खाल्लेलं अन्न तुमचं व्यवस्थित रात्री पचलं जातं. आता सकाळी तुम्ही कधी जेवायचे? सकाळी जेवायचे 10 ते 2 ह्या कालावधीमध्ये जेवायचे. का? कारण तो पित्ताचा पिरियड आहे. या वेळेला तुम्ही जे पित्त आहे, जठरामधून जे अन्न चर्न होऊन येतं ते पचवायला मदत करणार स्मॉल इंटेस्टाईन, लहान आतड्यामध्ये मदत कोण करतं? पित्त. आणि पित्ताचा कालावधी 10 ते 2 आहे. म्हणजे अगदी तुम्ही 2-2:30 वाजता जेवायला बसायचं नाही किंवा 1:30 वाजता जेवायचं नाही. जर तुम्ही ऑफिसमध्ये असाल तर 1 वाजता व्यवस्थित लंच तुम्हाला करायला पाहिजे. घरी आहात तर 11:30-12 वाजता तुम्ही जेवू शकता. म्हणजे तो जो पुढचा भाग आहे, पुढचे जे तास आहे ते तुम्हाला अन्न पचवायला मदत करणारे आहे. म्हणजे हे लक्षात ठेवा. सूर्यनमस्कार घाला. आज आपण जे बघतो, पोट मोठं झालंय पण चालतायत माणसं. काही जण अगदी 1-1, 1.5 तास चालतायत, पण चालून पोट कमी होईल का हो? साधा विचार करा, नाही होणार. त्याचं कारण आहे पोटाचे स्नायू आकुंचन प्रसरण असं त्यांच्यामध्ये मोमेंट्स व्हायला पाहिजे, तर तो पोटाला दाब येईल, तर पोट कमी होईल. पण जर का मी चालते मग त्याचा लोड कोणावरती येणार? गुडघ्यांवर. पाय दुखायला लागणार. त्याचा पोटाशी काहीही संबंध नाही, हे आधी लक्षात ठेवा. जेवायला जमिनीवर बसून जेवावे, ते पचनाला मदत करणार आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा जेवायला सुरुवात करता तेव्हा 1 घास 32 वेळा नाही तर 20 वेळा तरी चावून खा. म्हणजे ते पचनाला, इथेच डायजेशनला सुरुवात होते, त्याची पचनाला मदत होणार आणि हे जी चरबी बनते ह्याचं प्रमाण कमी होणार. तुम्ही अवेळी खात असाल तर ते खाऊ नका. हे सर्व तुम्ही सांभाळायला पाहिजे. तुम्ही प्रदक्षिणा आणि लोटांगण हे व्यायाम करू शकता. लोटांगण म्हणजे काय? जमिनीवरती झोपावे, गादीवर नाही. जमिनीवरती झोपून रोलिंग करायचं. त्यावेळेला तुमच्या डोक्याच्या वरती हात ठेवू शकता किंवा असं साईडला हात ठेवून तुम्ही रोलिंग करू शकता. ह्या रोलिंग जेव्हा तुम्ही करता, म्हणजे लोटांगण जेव्हा घालता, तेव्हा तुम्ही पृथ्वी तत्वाशी जोडले जाता. ब्रह्मांड पंचमहाभूतांनी बनलेले आणि हे पृथ्वी तत्व काय करतं? तुमच्यातली निगेटिव्हिटी काढून घेतं आणि तिची पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये देतं. हा बेस्ट व्यायाम आहे. तसंच प्रदक्षिणा घाला. स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची. जसं आपण ताक घुसळतो ना रवीने, त्याप्रमाणे तुम्ही म्हणजे अँटी क्लॉकवाईज आणि क्लॉकवाईज जरी प्रदक्षिणा घातली तरी ते तुमचे बेली फॅट कमी करायला मदत करणारी आहे. आता ज्यांना बेली फॅट आहे ते कसे बर्न करायचे, ते फॅट्स कसे बर्न करायचे त्याच्याबद्दल माहिती मी तुम्हाला सांगते. पहिलं म्हणजे कुकरचा भात, कुकरमध्ये शिजवलेला भात खाऊ नये. अनपॉलिश्ड राईस खायचा. पॉलिश्ड राईस खात असाल तर ते थांबवा. आता अनपॉलिश्ड राईस म्हणजे जसं उकडे तांदूळ मिळतात, कोकणामध्ये उकडे तांदूळ लाल कलरचे असतात, ते उत्तम आहे. कारण त्याच्यावरती अनपॉलिश्ड राईस का चांगला असतो? तांदूळ, कारण त्याच्यावरती फायबर्स असतात, ते तुमचं अन्न पचवायला मदत करतात. कुकरमध्ये बनवलेला भात खाऊ नका. जसं आपण पूर्वीची पद्धत आहे, वेळवून करतो, मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन तो भात कसा करायचा आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता.
तो भात तुम्ही खाऊ शकता. तो तुम्हाला तुमचं बेली फॅट न वाढवणारा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मूग. मूग हे मेद धातू बंद करणारे आहेत, मेद धातूला कमी करणारे आहेत. मग तुम्ही मुगाची उसळ करू शकता, उसळी किंवा मुगाची आमटी करून ते तुम्ही जेवणामध्ये ठेवू शकता. गव्हामध्ये काय असतं, स्निग्धता जास्त आहे. आता तुम्ही गव्हाच्या पिठाने बनवलेल्या चपात्या खात असाल तर तुमच्या शरीरात ती स्निग्धता वाढणार. त्यामुळे तुम्ही ज्वारी, बाजरी किंवा नाचणी म्हणजे मिलेट्स म्हणतो त्याच्यापैकी एक भाकरी तुम्ही कोणती सीझनप्रमाणे जे आहे ती भाकरी तुम्ही जेवणामध्ये ठेवू शकता. आणि अगदीच तुमचा अट्टहास असेल की नाही आम्हाला गव्हाच्या पिठाच्या चपात्याच किंवा पोळ्या म्हणतो आपण ते आवडतं असं तुम्हाला वाटत असेल तर दुपारी चपात्या खा आणि रात्री म्हणजे संध्याकाळी तुम्ही जे तिनसाला जेवणार आहात त्यामध्ये तुम्ही आयदर ज्वारी, बाजरी किंवा नाचणीची भाकरी तुम्ही त्या तुमच्या जेवणामध्ये ठेवा, तुम्ही खाऊ शकता. ती पचायला म्हणजे त्यामुळे काय होतं, तुमचं अन्न पचायला लवकर मदत होते. आणि संध्याकाळचा आहार हा अगदी लाईट असावा. म्हणजे एखादी भाकरी, थोडीशी 1-2 भाकऱ्या आणि भाजी हे तुम्ही खाऊ शकता. तसंच मसूर, कुळीथ, मूग डाळ हे तुम्ही तुमच्या जेवणामध्ये नेहमीच्या जेवणामध्ये ठेवू शकता. कुळीथ हे उष्णवीर्य आहेत, ते तुम्ही सीझनप्रमाणे खा. जेव्हा उन्हाळा असेल तेव्हा कुळीथाचा वापर कमी करा. आणि एरवी तुम्हाला कुळीथ हे तुमचे बेली फॅट बर्न करायला मदत करणारे आहेत. तसेच आपल्या मसाल्याचे पदार्थ आपण जे जेवणामध्ये वापरतो, लवंग, मिरी, खसखस, दालचिनी, हिंग हे तुम्ही तुमच्या जेवणामध्ये आयदर फोडणीला वापरा किंवा ते तुम्ही त्याचं पाणी कधी कधी पिऊ शकता पाण्यामध्ये घालून. एखादं तुमचं समजा हे आहे, वॉटर बॉटल आहे, तर तुम्ही त्या बॉटलमध्ये थोडेसे धणे, जिरे किंवा 2 मिरी, कधी कधी एकदम सगळं नाही घालायचे. एक दिवस जिरं घातलं, त्याचं पाणी प्याला, दुसऱ्या दिवशी तुम्ही म्हणजे धण्याचं पाणी पिऊ शकता, मग 4 लवंगा घालून ते पाणी पिऊ शकता. हे सगळं जेवणामध्ये मसाल्याच्या पदार्थांचा वापर करा. हे सर्व तुमचे बेली फॅट बर्न करायला मदत करणारे आहेत. आता तुम्हाला सांगते, बेली फॅट्स तुम्हाला झाले असतील तर ते डिटॉक्सिफिकेशन तुम्ही त्या आपल्या बॉडीचं, आपल्या शरीराच्या बेली फॅट्स कमी करायचे, बर्न करायचे, त्याचं डिटॉक्सिफिकेशन कसं करणार? आपली चयापचय क्रिया चांगली करण्यासाठी, म्हणजेच काय, मेटाबॉलिझम चांगलं करण्यासाठी, तसंच मेद धातू मेल्ट करण्यासाठी आता मी तुम्हाला एक दीपन पाचन चिकित्सा सांगते. 1 ग्लासभर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा बडीशेप म्हणजे फेनल सीड्स, अर्धा चमचा जिरे म्हणजे क्युमिन सीड्स, अर्धा चमचा कोरिएंडर सीड्स म्हणजे धणे, हे घेऊन चांगलं ढवळून ते भिजत घालून ठेवायचं. रोज रात्री ते भिजत घालून ठेवायचं. त्यानंतर त्याच्यावर झाकण घालून दुसऱ्या दिवशी हेच पाणी तुम्हाला अर्धा ग्लास होईपर्यंत बॉईल करायचे आणि नंतर हे गाळून पाणी प्यायचं आहे. ह्याच्यामुळे तुमच्या शरीराचं डिटॉक्सिफिकेशन होणार आणि मेद धातू मेल्ट होण्यासाठी मदत होणार. लक्षात ठेवा, हे पाणी तुम्ही 25 दिवस ते 1 महिना पिऊ शकता. त्यानंतर तुम्हाला बघा, आपल्या शरीरासाठी जे चांगलं आहे, गव्हामध्ये स्निग्धता असते. गहू काय करतो, स्निग्धतेमुळे गव्हामध्ये तुमचं वजन वाढण्याची शक्यता असते गव्हामुळे. मग अशा वेळी काय करायचं, आपल्याला ही ज्वारी, बाजरी, नाचणी हे जे आहे ह्याच्या भाकऱ्या बनवून खायच्या आहेत. नाचणी तुम्हाला माहिती आहे कॅल्शियम रिच आहे. ह्या सर्वांचं त्या ऋतूंप्रमाणे ह्यांच्या भाकऱ्या बनवायच्या, ज्वारी, बाजरी, नाचणीच्या. आणि
हे तुम्ही समजा तुम्हाला वाटलं की नाही मी चपात्यांशिवाय नाही राहू शकत, मला चपात्याच पाहिजे गव्हाच्या, तर मग दुपारी गव्हाच्या पिठाच्या चपात्या खा आणि रात्री ह्याच्यापैकी एखादी भाकरी जरी तुम्ही जेवणात ठेवली, ह्या मिलेट्स म्हणतात ह्याला, हे अत्यंत पौष्टिक आहे आणि गुणकारी आहे. ह्याच्यामुळे तुमचा मेद धातू मेल्ट होण्यासाठी मदत होणार, चरबी कमी होणार. तसंच अजून एक महत्त्वाचं म्हणजे ताक. दही कसं असतं, दही आहे ना, दही हे पचायला जड असतं आणि दही आपण कसं थोडं पाणी घालून रवीने घुसळतो आणि त्यानंतर जे होतं ते ताक आहे. ताकामध्ये तुम्ही थोडंसं पादे लोण किंवा सैंधव मीठ घालून तुम्ही पिऊ शकता आणि ताक हे अत्यंत गुणकारी आहे. त्याच्यामध्ये गुड बॅक्टेरिया असतात, ते तुमचं अन्न पचवायला मदत करणार आणि तुमचा मेद धातू म्हणजे तुमची चरबी मेल्ट करायलाही मदत करणार. तसंच इतरही मसाल्यांचे पदार्थ असतात, जसं मिरी आहे, तमालपत्र आहे, खसखस, धणे, जिरे, बडीशेप, चक्रीफूल, ह्या सर्व मसाल्यांच्या पदार्थांचा तुम्ही युक्तीने तुमच्या जेवणामध्ये वापर करा. या सर्व हे मसाल्याचे पदार्थ गरम असल्यामुळे ते तुमचं मेद धातू मेल्ट करायला मदत करणार आहे. करून तर बघा आणि मला कळवा. धन्यवाद.